आणि या जबाबात ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वाल्मिकच्या एका मुलाचं नाव घेतलं. तोच कटाचा सूत्रधार असल्याचं त्यांनी म्हटलंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून. योगेश, वाल्मिक कराडच्या मुलाचं नाव या प्रकरणात आता पुढे येतंय. नक्कीच परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाला 2 वर्षे पूर्ण झालेले आहेत. मात्र जो तपास एसआयटी कडे आहे, आता एसआयटीने तपासाची गती वाढवली असून काही लोकांची नार्को टेस्ट झालेली आहे, तर काही लोकांची आता ब्रेन मॅपिंग देखील होणार आहे. त्याचबरोबर या महत्वाच्या विषयामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर ज्या ज्ञानेश्वरी मुंडे आहे त्यांचा जबाब एसआयटी कडे नोंदवला गेला आणि याच जबाबामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या एका मुलाचं नाव घेतलं असून आता कराडची आणखीनच वाढ होणार आहे किंवा अडचणीमध्ये मोठी वाढ होणार असल्याची माहिती समोर आलेली. कारण ज्ञानेश्वरी मुंडे यांनी एका नाव जे आहे ते वाल्मिक कराडच्या घेतलेलं आहे. ठीक योगेश, याच संदर्भातली ज्ञानेश्वरी मुंडे यांची प्रतिक्रिया सुद्धा आपल्याकडे आहे, ती आपण ऐकूया. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती.